पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्याला काही तास शिल्लक राहिले. प्रशासनानं दुसऱ्या दिवशीही मालवण शहरात रंगीत तालीम घेतली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या गाड्यांचा ताफा ज्या मार्गावरून जाणार आहे त्या मार्गावर प्रशासनानं रंगीत तालीम घेतली. बोर्डिंग मैदान, सागरी महामार्ग, कोळंब पूल, मालवण एसटी स्टँड, भरड, तारकर्ली, फोकांडा, पिंपळ, राजकोट या मार्गावर दुपारी 4 ते 6:30 या वेळात पोलिसांनी गाड्यांच्या ताफ्यांची रंगीत तालीम घेतली. यावेळी कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. त्या मार्गावरील जोडल्या जाणाऱ्या रस्त्यांवरील वाहतूक थांबवण्यात आल्यानं वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या. यावर्षीचा नौसेना दिन 4 डिसेंबरला होतोय. या पार्श्वभूमीवर सुरक्षा यंत्रणेनं रंगीत तालीम घेतली. पंतप्रधानांचे हेलिकॉप्टर बोर्डिंग मैदानावर उतरल्यापासून निघेपर्यंत ही रंगीत तालीम घेण्यात आली. हेलिकॉप्टरनं उतरल्यानंतर त्यांच्या गाड्यांचा ताफा थेट राजकोट किल्ला इथं रवाना झाला. त्यानंतर पुन्हा ताफा माघारी फिरून सागरी महामार्गावरून तारकर्लीच्या दिशेनं रवाना झाला. यात विविध प्रकारची सुरक्षा यंत्रणा ताफ्यात होती. यावेळी कोळंब मालवण, देऊळवाडा मालवण, मालवण तारकर्ली हे प्रमुख तिन्ही मार्ग बंद करून ठेवण्यात आले होते. नागरिकांनी पोलिसांना सहकार्य करत गाड्या थांबवून वाहनांचा ताफा जाणारा मार्ग खुला करून ठेवला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. मालवणमध्ये नौसेना दिनाच्या ओपनिंग करण्यासाठी दाखल होत आहेत. मात्र मॉकड्रिल चालू असताना फार मोठा फटका बसलेला पाहायला मिळतो. दुपारी 1 वाजल्यापासून आता जवळजवळ 5 वाजत झाले. तब्बल 4 तास 10 ते 12 किलोमीटरच्या रांगा पाहायला मिळत आहेत. याचा फटका बसताना पाहायला मिळतो. आपल्यासोबत काही लोक अडकून पडलेले आहेत. काय सांगाल, किती वेळ अडकून पडलात तुम्ही? तरी 1 तास झाला सर. आम्ही इथे आलेलो आहे. 2 व्हीलर असल्यामुळे थोडं कडेकडेने तर पुढे आलो आहे, परंतु पाठीमाग अगदी घाटापर्यंत रस्ता ब्लॉकच आहे. अगदी मुंगीच्या पावलांनीच 4 व्हीलर पुढे पुढे सरकत आहेत. आम्ही खरं तर आज जागतिक दिव्यांग दिनाचा कार्यक्रम करून इकडे आता उपस्थित आहोत. मी जिल्हा प्रशासनाला म्हणजे धन्यवाद देते की सामाजिक कार्यकर्ती म्हणून मला इथे आज एक पास देण्यात आला. लांबच्या लांब रांगा लेझर शो बघण्यासाठी तुम्ही निघालात. तो आता काय वेळात संपणार आहे ते बघायला मिळणार नाही याची खंत वाटते का? नक्कीच खंत आहे, कारण एक दिव्यांग भगिनीला पण मी सोबत आणलेलं आहे. आज जागतिक दिव्यांग दिन, तर याच्यामध्ये ज्या उद्देशाने आम्ही आलेलो आहेत ते थोडंसं इथे नियोजनामध्ये थोडी त्रुटी दिसत आहे. कारण काही गोष्टी आतमध्ये जर होत असतील तर थोडंसं इथे जर एका साईडला वाहन जाण्यासाठी झालं असतं तर कदाचित पुढे आम्ही जाऊ शकलो असतो. पण हा कार्यक्रम सिंधुदुर्गमध्ये होतो याचा खूप आनंद आहे. धन्यवाद धन्यवाद. तुम्ही किती वेळ अडकून पडला तिथे? तरी 1 तास तरी ट्रॅफिक मध्ये अडकून आहे. कुठून आलात? कुडावरून. हे सगळे जिल्ह्यातले लोक आहेत जे अडकून पडलेले आहेत. अजून काही लोक आहेत. किती वेळ अडकून पडलात तुम्ही? झाला आता 1-1.5 तास झाला. काय एकंदर याचा फटका बसतोय बघायला जात आहे, परंतु आता हो, लोक मुलांना आणले आहेत, पण मुलाला ते पाहायला काय मिळेल का न मिळेल, पण तिथे तर मग गाडीतच थांबलेले आहेत लोक. शाळेची मुलं पण आहेत बरीचशी. सर काय सांगाल एकंदर? सर आम्ही मुलांना घेऊन आलो सर, पण हे आता 2-3 तास झाले ट्रॅफिक स्टॉप जाम झालेला आहे. आमच्या मुलांचे गैरसोय झाली ना, त्यामुळे बरीचशी गैरसोय झाली. आणि मुलं कणकवलीवरून हळवल गावातून मुलं झाले. 3 तास 4 तास अडकून पडलेले आहेत. अजून काही लोक आहेत जे जात आहेत. आपण त्यांच्याशी थेट संवाद साधतोय. किती वेळ अडकून पडलात तुम्ही? 2 तास झाले. किती वेळ? 2 तास झाले. कुठून आलात? कोल्हापूर. खास शो बघण्यासाठी आलात का? काय फटका बसतोय तुम्हाला, काय सांगाल? काय फटका, नागरिकांची गैरसोय होते जाण्या येण्याची, आणि आम्ही लांबून आलोय कार्यक्रमावर. कोल्हापूरून आलेले लोक आहेत. 2 ते 3 तास अडकून पडलेत. अजून काही लोक त्यांच्या थेट जातोय. कुठून आलात आणि काय सोचताय? आलोय कुडावरूनच त्यांना घेऊन, पण मग ऑलमोस्ट आता 1.5-2 तास झाला मी एका ठिकाणी उभा आहे. ठीक आहे, तुम्ही कुठला तरी दुसरा रोड केला पाहिजे होता. कॉन्वॉय येतोय वगैरे, पीएमचा कॉन्वॉय येतोय, मोक ड्रिल आहे, सगळं मान्य आहे. पण पर्यायी व्यवस्था जी लोक एवढी ऑलमोस्ट 6 किलोमीटर पर्यंत आता रांग गेली पाठीमागे, तुम्ही काहीतरी पर्यायी व्यवस्था केली होती आणि ते करायला पाहिजे होतं. कारण एवढी लोक आली आहेत, सगळ्या एकाही लोकांना तर कार्यक्रम बघायला मिळणार नाहीये. हे सगळे दृश्य आहेत. आपण बघतोय जवळजवळ 10, 12, 15 किलोमीटर पेक्षा जास्त लांबच्या लांब रांगा आहेत. परत दुतर्फा दोन्ही बाजूने रांगा असल्यामुळे ट्रॅफिक जे आहे, ट्रॅफिक जामची समस्या ही जाणवते. सकाळी जवळजवळ 1 वाजल्यापासून हे सगळं जी सगळी समस्या आहे, समस्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. अजून काही प्रेक्षक आहेत जे अडकलेले आहेत, त्यांच्याशी आपण थेट संवाद साधतोय. काय समस्या करताय तुम्ही? केव्हापासून आलाय? आम्ही 2 तास झाले इथे अडकलोय आणि कार्यक्रम पाहण्यासाठी आलेत सगळे, आणि इथे गैरसोय होते. छोटी मुलं पण आपण पाहायला मिळतोय उन्हामध्ये. ही बघा, छोटी बच्चे कंपनी
मुलं पण तुमच्या सोबत आहेत, ते पण हा. सामना करतायत. हो सगळ्यांनाच त्रास होतो. सगळ्यांना ज्याचा त्रास होताना पाहायला मिळतोय. पूर्ण ट्रॅफिक जाम आहे. काय सांगाल, किती वेळ अडकलात तुम्ही? तरी साधारण 1 तास झाला. म्हटलं 4 व्हीलर नेली तर बरीच रहदारी मिळेल, पण 2 व्हीलरने पण बराच त्रास होतोय. आणि मला वाटतं प्रात्यक्षिक आता बघायला मिळतील की नाही जरा शंकेचा विषय आहे. पुन्हा परत जाण्याचा विचार चालू आहे, परंतु परत जाण्यासाठी सुद्धा कुडाळवरून आलेला आता कुडाळवरून आलेलो आहे. ही सगळी दृश्य आहेत. विशेषतः मी दाखवू इच्छितो की हे जे ट्रॅफिक आहे, जवळजवळ या रांगा जवळजवळ किमान 6 ते 8 किलोमीटर चौक्यापर्यंत रांगा आहेत आणि निश्चितच फार मोठा मॉकड्रिलचा फटका बसलेला पाहायला मिळतोय. जे लोक कुडाळ, सावंतवाडी, वेंगुर्ला, दोडामार्ग या शहरातून आले असतील किंवा ग्रामीण भागातून आले असतील, कणकवलीतून लोक जे आलेत, ही सगळी लोक जी आहेत ती अडकून पडलेली पाहायला मिळत आहेत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.